शेतकऱ्यांच्या अत्याचारांचा फलक घालून वेलमध्ये आले होते आणि यावरून काही काळ विधानसभेत गोंधळाचं वातावरण होतं. सत्ताधारी आमदारही वेलमध्ये उतरले. अशा प्रकारे कुणीही सभागृहात येत असेल तर त्यांना प्रवेश देऊ नये असे आदेशच विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांनी मार्शल्सना दिले. कामकाजाची नियमावली ठरवण्याची आवश्यकता आहे. विधानसभा सदस्याला जेलमध्ये टाकायचं, त्याचा आवाज दाबायचा, शेतकऱ्याचा आवाज दाबायचा, शेतकऱ्याला जेलमध्ये टाकायचं आणि जेलमध्ये टाकल्यानंतर त्याला चादर सुद्धा पांघरायला द्यायची नाही. अशा प्रकारची इंग्रजांसारखी दडपशाही खऱ्या अर्थानं शेतकऱ्यावर राज्य सरकार करत आहे आणि आज मी याचा निषेध करत आहे. कारण की आज 25,000 रुपये हेक्टरी आणि 50,000 रुपये हेक्टरी इलेक्शनच्या पूर्वी जेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं त्याच्या शब्दावर त्यांनी कायम राहिला पाहिजे. आज जी खरी परिस्थिती महाराष्ट्राची आहे ती परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. मातोश्रीवर बसून मुख्यमंत्री राजकारण करतात, मातोश्रीहून बाहेर निघून शेतकऱ्याच्या बांधावर जात नाही हे महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे. आज या मंत्रिमंडळाचे मंत्री टू व्हीलरनी दिल्लीला जातात. अरे पहिले महाराष्ट्रात तर दिवा लावा, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला तर न्याय द्या, महाराष्ट्र शेतकऱ्याच्या खात्यात पैसे टाका. रवी राणा आपण बघतोय आक्रमकपणे भूमिका मांडतात. आपण थेट जातोय प्रांगणामध्ये विधान भवनाच्या, कारण तिथे प्रताप सरनाईक काय बोलतात ऐकूयात. पाकिस्तान क्रेडिट कार्ड मिळालं नसताना माझ्या विरोधामध्ये नाहक माझी आणि माझ्या कुटुंबियांची बदनामी करण्याकरता कंगनानं हे खोटं ट्विट केलं आणि त्या खोट्या ट्विटद्वारे अनेक मीडियाने त्या बातम्या प्रसिद्ध केल्या म्हणून माझी बदनामी झाली आणि जाणीवपूर्वक ईडीच्या ह्या चौकशीच्या माध्यमातून प्रताप सरनाईक आणि त्यांच्या परिवाराची बदनामी पूर्ण देशामध्ये करण्याचा हा प्रयत्न आहे असं माझं मत ठरल्यामुळे आज चित्रपट अभिनेत्री कंगना रनौत यांनी माझ्या विरोधामध्ये खोटं ट्विट करून ज्या बातम्या प्रसिद्ध केल्या त्याबद्दल त्या बातम्या प्रसिद्ध करणारे इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया आणि सोशल मीडिया यांच्या विरोधामध्ये मी आज हक्कभंग दाखल केलेला आहे. कंगनाच्या ट्विटच्या आधारे ज्या ज्या मीडियानी ह्या बातम्या खोट्या प्रसिद्ध केल्या त्यांच्या विरोधामध्ये माझा हक्कभंगाचा प्रस्ताव आपण मंजूर करावा अशा प्रकारची विनंती माननीय अध्यक्षांनी केलेली आणि तशा प्रकारचा हक्कभंग आज मी सबमिट केलेला आहे. गेल्या अनेक वर्ष दिवसापासून ईडीच्या अधिकाऱ्यांची चौकशी माझ्या व माझ्या कुटुंबियांच्या बाबतीत चालू आहे. त्या चौकशीला सर्वतोपर सहकार्य मी करीत आहे, माझे कुटुंबीय करीत आहे. एवढंच नव्हे तर ईडीच्या अधिकाऱ्यांना मी हेही सांगितलं आहे की ज्या ज्या वेळेस तुम्हाला माझ्या चौकशीची गरज असेल, माझ्याबद्दल तुमच्या मनामध्ये ज्या ज्या काही शंका असतील त्या शंकेचं निरसन करायला प्रताप सरनाईक तुम्ही एक फोन केला तरी 2 तासात हजर राहील अशा प्रकारे त्यांना मी सांगितलेलं आहे. ईडीच्या अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्या शंका, त्यांचे जे प्रश्न आहेत ते मला विचारले आणि त्याची प्रत्येक प्रश्नांची उत्तरं मी दिलेली. भविष्यामध्ये अजूनही काही असेल तर त्याचंही उत्तर मी देणार आहे. पण प्रताप सरनाईकच्या घरी पाकिस्तानी क्रेडिट कार्ड मिळालं, प्रताप सरनाईकच्या घरी राफेलचे कागदपत्र मिळाले, प्रताप सरनाईकच्या घरी डोनाल्ड ट्रम्प बरोबर असलेल्या पार्टनरशिपचे कागदपत्र मिळाले, अशा प्रकारच्या खोट्या बातम्या प्रसिद्ध करून माझी आणि माझी कुटुंबियांची बदनामी करणाऱ्या कंगनाच्या विरोधामध्ये मी आज हक्कभंग दाखल केलेला आहे. भविष्यामध्ये अजूनही तुम्हाला बातम्या खूप मिळतील, काही ना काही बातम्या देऊन माझी बदनामी करण्याचं हे कटक कारस्थान आहे असं माझं स्पष्टपणे म्हणणं असल्या कारणाने या हक्कभंगाच्या प्रस्तावाला ताबडतोब मंजुरी द्यावी अशी मी विनंती केली. फिल्म ऍक्टर कंगना रनौत इन्होंने एक ट्वीट किया था, वो ट्वीट में ऐसा कहा गया था कि मुंबई आने के बाद जो मेरा जबड़ा तोड़ने वाले थे उसके घर पे पाकिस्तानी क्रेडिट कार्ड मिला आणि त्या बातम्यांच्या तिने केलेल्या ट्वीटच्या अनुषंगानं अनेक अभिनेत्री कंगना रनौत इन्होंने एक ट्वीट किया था कि प्रताप सरनाईक नाम का जो विधायक है वो मेरा मुंबई आने के बाद चबड़ा तोड़ने वाला, उसी के घर में पाकिस्तान का क्रेडिट कार्ड मिला. मेरा यही कहना है ईडी की कौन से भी अधिकारियों ने
अधिकृत रित्या प्रताप सरनाईक के घर पे क्या क्या कागज मिले, क्या नहीं मिले, पाकिस्तानी क्रेडिट कार्ड मिला या राफेल के कागज मिले या फिर फ्रांस के कोई राष्ट्रपति के साथ उनकी पार्टनरशिप है या डोनाल्ड ट्रंप के साथ उनके पार्टनरशिप है, ऐसे कुछ डॉक्यूमेंट उन्होंने मीडिया को नहीं दिए, सरकार को नहीं दिए, मगर कंगना मैडम को ये बात अगर पहले ही मालूम पड़ी और इस तरह से उन्होंने मेरे बारे में मेरी बदनामी करने के हिसाब से अगर ट्वीट किया तो गलत है। मेरे और मेरी परिवार की बदनामी करने की ये मुहिम है। हमने पहले भी कहा था कि ईडी ने जिस दिन मुझे नोटिस दिया उसी दिन से ईडी के अधिकारियों को मैं और मेरा परिवार सहयोग कर रहे हैं और भविष्य में भी करते रहेंगे। इतना ही नहीं बल्कि मैंने उनको ये भी कहा कि आपको मुझे बुलाने की जरूरत नहीं, ये समझ देने की जरूरत नहीं, आप अगर एक फ़ोन भी करेंगे तो दो घंटे में मैं हाजिर हो जाऊँगा। और ईडी के लोगों ने भी मुझे बहुत सहयोग किया, उनके जो सवाल थे वो हर सवाल का जवाब मैं उस दिन भी दिया और भविष्य में भी दे दूंगा, क्योंकि ईडी जैसी संस्था को सहकार्य करना लोक प्रतिनिधि के तौर पे मैं मेरा कर्तव्य समझता हूँ। मगर जिस पाकिस्तानी क्रेडिट कार्ड की वो बात कर रहे हैं, जिस पाकिस्तान को पूरे दुनिया में क्रेडिट ही नहीं है उसका क्रेडिट कार्ड मैं लेके क्या करूँगा, मगर जानबूझकर प्रताप सरनाईक ने मेरे विरोध में कुछ पहले स्टेटमेंट दिया था पार्टी का नेता और स्पोक पर्सन होने के नाते, तो उसकी कैसी बदनामी मैं कर सकूंगी, ये सोचते हुए कंगना ने वो ट्वीट किया और वो ट्वीट के आधार पर बहुत सारे इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया और इंटरनेट के माध्यम से मेरी जो बदनामी हुई है उसके आधार पर मैंने आज जो मेरा अधिकार है वो अधिकार का फायदा लेते हुए माननीय विधानसभा अध्यक्ष को कंगना रनावत और वो मीडिया के विरोध में एक हक्का भंग का प्रस्ताव दाखिल किया है और निश्चित रूप से माननीय विधानसभा के अध्यक्ष इस सदन का सदस्य होने के नाते मेरा ये हक्का भंग का प्रस्ताव स्वीकारेंगे ऐसा मुझे लगता है। देखिए जिस वक्त उसने मुंबई की पुलिस की तुलना गलत तरीके से मुंबई के पुलिस के बारे में बोला था, जिस तरह की मुंबई की तुलना उन्होंने पाकिस्तान से की थी, तो ये हमारे महाराष्ट्र में आके मराठी के खिलाफ, महाराष्ट्र के खिलाफ, मुंबई पुलिस के खिलाफ कंगना रनावत हो या अर्णब गोस्वामी हो, वो दोनों के खिलाफ मैंने हक्का भंग दाखिल किया था, उसकी जांच चली रही है। वो तो हक्का भंग का जो सवाल हमारे होते हैं विधानसभा के सचिव के, वो देने के लिए भी यहाँ पे आई नहीं, मगर फिर भी उन्होंने जानबूझकर मेरी बदनामी करने के हेतु से अगर ये वापस ट्वीट ऐसा किया रहेगा तो मैं मेरे अधिकार का उपयोग करते हुए वो हक्का भंग का प्रस्ताव, दूसरा प्रस्ताव मैंने आज दाखिल किया। सर एक वेगळा प्रश्न, भाजपकडून काय आरोप होतोय की आंदोलन होत आहे, सरकार मुस्कटदाबी करते, आंदोलन करू देत नाही, शांतपणे आंदोलन होत असतील तर तुम्ही कसं बघताय सरकारच्या बाजूने, काय उत्तर द्याल? नाही आता हा विषय मी आता देखिए परसों कंगना रनौत ने ट्वीट किया और उस ट्वीट में ऐसा कहा गया कि प्रताप सरनाईक के घर पे पाकिस्तान का क्रेडिट कार्ड मिला।